माय मराठी माय बोलीचं महत्त्व पावलं या हो तुम्ही सदरा तुमच्यासाठी डावा आम्ही मांडला तुमच्यासाठी डावा आम्ही मांडला संकासुराने तप करून केले ब्रह्मयाची आराधना ते वेद मूर्ती म्हणत जाण संकासुरास नव्हते मरण जळी थाळी काष्टी आकाशी जाण असा वरदी जला होता मान चूरण संकासुराचा वध करून चार वेद आले घेऊन चक्रकार भवांडी अघोर दैत्य मातले जाण धरा रसा तळा लिहून कुर्म रूप घेतले विष्णूने मेरू मांगर टाकिली घुसळून वासुकीची ब्रांडी करून चौदा रत्न काढिली कोण कोण तुमच्यासाठी डावा आज मांडला तुमच्यासाठी डावा आज मांडला पाचवा अवतार ब्रह्मचारी बळीच्या द्वारी दान मागे श्रीहरी बळी पाताळी घातिला द्वापारी वामनेचे दोन्ही तरतरा माझा गारुडी विरंकुरा सहावा अवतार झाला परशुराम एकवीस वेळा प्रथमी निक्षत्री केले जाण माझ्या स्वामीने केले शिरमातीचे ज्वान साच केले पितृभवन काम झेनुशी आला घेऊन पहा पहा कीर्तीने भरले त्रिभुवन सातवा अवतार जाणून त्याचा पुत्र रघुपती जाण त्याला त्याचा रघुपती जाण कुंभकर्ण इंद्रजित अवतार घेतला रावणाचा प्राण राम राम पावलं या हो तुम्ही सेवेला राम राम पावलं या हो तुम्ही सेवेला तुमच्यासाठी डाव आज मांडला तुमच्यासाठी डाव आज मांडला आठवा वसुदेवाचा नंदन त्याला कंसाचे बंधन सात गर्भव दिले देवकीचे त्याने महामाया आठवी जाण देवकीच्या उतरी घालून बंदी उपजले आपण द्वादश कळा चिदून नंदाचे केले मोचन गोकुळी बालबा घेऊन तिथी राणीली माया उचलून आजपासून पाच वर्षाने भेट दिन एक न जाण तो वरी धैर्य करमन कंसाचा नूर मारीन शिशुपाळाचा घेन प्राण मग ठेवीन धनुष्य बाण देवकी तुझ्या गळ्याची आण राम राम पावलं याव तुमच्यासाठी डाव आज मांडला तुमच्यासाठी डाव आज मांडला धरुणी हरी दोन्ही कर कटावरी नासागरी ठेवी भक्ती भक्त जन सारी कृपा करी दहावा कलंकी होणार अश्वगमन करील सार चंद्र सूर्य बुडतील आकार मग कैचा चराचर एका जनार्दनी म्हणे कोण पाहणार राम राम पावलं या तुम्ही